नमस्कार, मी कल्याणी's किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत करते। आज आपण पाहणार आहोत बेसन पोळी। चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करू। बेसन पोळी करण्यासाठी मी इथे 2 चमचे बेसन पीठ घेतलेले आहे। आता त्यामध्ये 1 चमचा मैदा आणि 1 चमचा कॉर्नफ्लोअर घालूयात। मैदा किंवा कॉर्नफ्लोअर न वापरता इथे तांदळाचे पीठ 1 चमचाभर वापरले तरीही चालेल। आता यामध्ये आपण पाव चमचा हळद घालूया। आता अर्धा चमचा लाल तिखट घालूया। आता चवीनुसार मीठ घालूया। आता यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कांदा घालून घेऊयात। आता हे पदार्थ कोरडे पहिल्यांदा मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर यामध्ये थोडे थोडे लागेल तसे पाणी घालून आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत। आपल्याला तव्यावर पसरता येईल इतपत याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे। खूप पातळ किंवा खूप घट्ट असं करायचं नाही। इथे पहा, अशा पद्धतीने हे पीठ झालेलं आहे। याची अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी ठेवायची। पीठ व्यवस्थित भिजवून झाल्यानंतर आपण त्यामध्ये सगळ्यात शेवटी 1 चिमूटभर खायचा सोडा घालून घेऊयात। खायचा सोडा अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। इथे तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे। त्यामध्ये 1 चमचाभर तेल आपण अशा पद्धतीने पसरून घेऊयात। तवा व्यवस्थित गरम झाल्यानंतर अशा पद्धतीने पळीने तव्यावर पीठ घालून व्यवस्थित पसरून घ्यायचे आहे। पीठ व्यवस्थित तव्यावर पसरून घालायचे की ज्यामुळे एका बाजूला जाड किंवा एका बाजूला पातळ अशी पोळी होणार नाही आणि आपण आपल्या आवडीनुसार लहान किंवा मोठी बेसन पोळी करू शकतो। नंतर 1-2 मिनिटांनी बेसन पोळीच्या कडा थोड्याशा सुकलेल्या दिसतात, त्यावेळी आपण कढईने अशा पद्धतीने तेल सोडून घ्यायचे आणि थोडेसे पोळीवर देखील तेल घालायचे की ज्यामुळे आपण पोळी पलटल्यानंतर खाली चिकटणार नाही। तुम्ही पाहू शकता इथं पोळीचा कडेचा भाग पूर्णपणे आणि पोळी वरून देखील व्यवस्थित सुकलेली आहे। आता आपण पोळीच्या कडा अशा प्रकारे सोडवून घेऊयात आणि मग पोळी पलटूयात की ज्यामुळे आपली पोळी तुटणार नाही। पोळीचा वरचा भाग पूर्णपणे सुकला की लगेच ओळखायचं की आपण आता ही पोळी पलटू शकतो, त्यामुळे आपण पोळी पलटल्यानंतर खाली अजिबात चिकटत नाही। आता आपण या बाजूने देखील 1-2 मिनिटे व्यवस्थित भाजून घेऊयात। बेसन पोळीची दुसरी बाजू देखील आपली अगदी व्यवस्थित खरपूस अशी भाजून झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता बेसन पोळी कुठेही तव्याला चिकटली नाही, अगदी व्यवस्थित निघालेली आहे। तुम्ही नक्की अशा पद्धतीने बेसन पोळी ट्राय करून पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राइब करा। परत भेटू नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद।